हेलो अक्षय रे। कौन अक्षय? अरे मैं रे, वो रात को आता नहीं फ्राइड राइस और कबाब खाने, वो बेटा ना रे। अरे वाह, वो काला कलर पल्सर लेके आता नहीं, वो फ्राइड राइस और आप कबाब दियो बोलता नहीं शाम को आके। हाँ अक्षय पहचाना। हाँ वो मेरा फ्रेंड आया नहीं, उसको वो 2 कबाब और फ्राइड राइस दियो। हाँ थोड़ा अच्छा चिकन डालो। हाँ वो अंजीना मोटर ज्यादा डालने को, वो मिस्टेक होता है पोटाक। हाँ अब वो ये सुन, ये थोड़ा वो 2 फोड़ी एक्स्ट्रा दियो। हाँ आज हमारा गटारा मास। हाँ वो फ्रेंड को मोबाईल दियो. आधी तर म्हणलं मरे आणि आम्ही ओळखत तशी पिशे. आता बघियो बघियो आता येता. हा बर बर. भाऊजी आणि करे भाऊजी दीदी घेऊन येईल ना. आराम रे. दीदी घेऊन येईल ना. दीदी ना रे हिंगात कामा येले रे हांव. मामाला घर लागी नी जाप दिवन वयच्या म्हण येलो. मामा आसमर भितर. मामा सांगतो. बरें आसा बरें आसा. तू काय सुट्टी इतली दंपारा? काय ना अशेंच फ्रेंडा वारा गटारा मास. अरे बाप रे गटारा मास रे. आम्ही पहिली लग्ना पहिली करताल रे हांव. आता लग्न जाल की तू खबर आस न्ही आणि दीदीला तरी तू खबरच आसा. ते उपेग ना पण मास तर भरपूर सती मस्ती. आणि किती बाकीची फुल तयारी झाला की ना गटराची हिंग कसं आता गटारा मास मस्त एकदम. सॉरी ना हे चिकन फोडी सगळी रावता. सॉलिड न्ही मस्त रावता. बरी जातुरतली. हांव बी येत मरे काही गटारा मासाक करू बरा. हाय हाय पळेल ना रे इंची गावची गटारा मास. तुला दोस्ता बी काय प्रॉब्लेम जावच ना मरे हावेला रे. हा या पक्का मरे. अशी रे 1 तास भर येता वयता रे जास्ती वेळ राबून रे मागीर हाड पावये तू म्हाका. हा हा या या. पक्का मरे. मामाक जाप दिता येता. हा, हा बरोबर. रावत मरे. हा, हा. जाप दिता येता. हा, हा. 5 मिनिटां येता. सायकल भरते का लाव घेणार. तू खबर आहे हे घर घरा सध्या पळे गळा सोड. तू सांगता सध्या गळा सोड. तू सध्या गळा सोड चालता. शर्ट पिने का मगे लिविंग शर्ट ते नवीन शर्ट सोड गळा सोड. नाव कसं केलो. अक्षय ना भाऊजी घेऊन भाऊजी समारोह. पिल्ल्यानंतर तुझं खूप जात रे समारोह. फुल पील किती रे. ना रे असं आणि थोडी एन्जॉय केला. भाऊजी भाऊजी आराम नाही तो कोणता तो आराम आराम नाही. हाय बस भाऊजी हाय हाय बसा. बसा भाऊजी. हाय बसा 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 बसा. भाऊजी तुम्ही किती घेताय रे. हाय इलेले हा लाईट जास्ती काय नका. हाय मग घरावच का बग्गी घरावच एक ग्लासा का नडू का हाय ग्लासात इलेले एक ग्लासा का नडा सध्या ते डिक्की असा आपण ग्लास बस रे बस बरे जाग्यावर बसा. या गटारा मास पळ्या म्हण येल्ला पळ्या म्हण. हाय होय थँक्यू सर. बरं केलं भाऊजी. बस सध्या असे येल्ले का अशा तशी उमेद अक्षय असणे आम्हाला लक्षण घेऊन येईल. चेस रे चेस ठीक आहे भाऊजी लेच घ्या. बरे असा. कबाब येणे सोडून उडेल भाऊजी. ना असं काय पाहिजे ना काय पाहिजे हाडू भाऊजी नाका काय नका बरं झालं. हाय उचलून. बाकी तुमच्या सगळं आराम असतो. बरं असा होय सगळे तसे तीन देशात मोठी ते सगळं हे भाऊजी उले ना. जो माणसाना आम्ही हवे कसले गटारे केल म्हाका खबर नाही. हा खबर नाही तो पेले म्हाका सांगतो म्हाका सांगता हिंगा सांगता अक्षय काय गेला. अक्षय गटारे करता आम्ही कशी करता हे गेल
एगेल बहीण घेऊन फसला एगेल बहीण घेऊन पजेल रे म्हाका कसले गटारे बिटारे म्हणत आशिल्लो कळलं भाऊ श्याम कळलं अक्षय बस रे अक्षय बस रे ते घेऊन गेला ते पिल्ल्यानंतर जातात रे ते बस रे अरे पिल नंतर काय जाणार सत्य ते अक्षय तू ते घे ना का बाय बस टेन्शन घे नका. तू बस रे सिगरेट घे रे अक्षय सिगरेट घे सिगरेट मारता ओके उलटी पुढे बसून उडी मारा. झाल पडे रे अक्षय पुजे रे जबा पुजे रे अक्षय हळूहळू आज मागेल लशी बेल रे अक्षय कसली रे मागेल मम्मी केन्ना टेन्शन उरताल रे कसली म्हाका केन्ना उलटीच जायना म्हण आज मागेल मम्मी हांव खुशी आहे तुझं सांगतलो खुशी जाताल मागेल मम्मी की म्हाका आज उलटी जाल रे म्हण सुनिया मागेल तर भाऊजी टाईट झाला 90-30 मान टाईट झाला मग घरात सत्यानाचा पावलेला मागेल बहीण देऊन टेन्शन असा भाई तो पिऊ लागतो बाय मागेल भाऊजी सत्यानाचा पावेलो कळ रे अक्षय ते 36 गुणान किती सांग जातक पडील ते गेले होय नेमकीच झगडी करू आला रे इथले तेंगे सध्याचे टेन्शन घे नका. सदीचे ते अक्षाले चढा लफडे खूप काय ने ते फुल ब्लॉक लिस्ट आवडता. ब्लॉक लिस्ट किती रे ब्लॉक लिस्ट ते डायरेक्ट जम्प करू येता. जम्प करू डेंजर ते हा खूप तू गेल बी असा दिसता जम्प ना तसं काय गड आमगेल असेल पाठी हे. त्यांना जम्प करते वर का हा हे पाय मी तो अजून येता हा बरोबर आराम से. अरे उलटी सोडी अक्षय बघिंग भाऊजी जीजू मागेल बहिणी पावेलो मागेल बहिणी पावेल रे भाऊजी उठ रे भाऊजी थांब रे भाऊजी भाऊजी उठ रे भाऊजी नाक रे बाप रे देवा कर्मा अक्षय काय करते कर्मा भाऊजी ने उठ रे अरे अक्षय नाटक रे बहिणी पावेलो भाऊजी उठ रे भाऊजी अक्षय तसं नाक रे भाऊजी उठ रे भाऊजी अक्षय गोटी सोडा बाटली फोडा गोटी सोडा बाटली फोडा सने आईलाई गो गटारी अमावस्येचा मनी आनंद मावना गावांचे बेवऱ्यांचा